नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेत असायलाच पाहिजे. घेऊन आले तुमच्यासाठी छान असा व्हिडिओ. आणि जर का तुम्ही चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. आणि हो, करिअर रिलेटेड एज्युकेशन रिलेटेड ऑलरेडी काही व्हिडिओज मी अपलोड केले आहेत, तर प्लीज जाऊन चेक करा. काय मग, फॉर्म आले की नाही? न्यूज आली का काही? अजून तर तसं काही समजलं नाही आहे मला, पण मी कालच सोनूला सांगितलं की तिचे जरा ते HR सोबत चांगली ओळख आहे, तर विचार म्हटले काही होते का, इंटरनल माहिती मिळतीये का बघ. कसे ना, स्कूटर घ्यायचं चाललं होतं नवीन, पण काही कळत नाहीये घ्यायचं की नाही घ्यायचं. अच्छा, समजले असेल ना तुम्हाला कशाबद्दल बोलत आहे मी? नाही समजले का? मार्च एंड झाला आता, बरोबर की नाही? बऱ्याचशा कंपनीमध्ये थोडीफार चाहुली लागलीच असेल. कशाची? परफॉर्मन्स अप्रेझल, इन्क्रीमेंट, सॅलरी इन्क्रीमेंट, ज्याच्यासाठी आपण एवढं करतो ते आहे सॅलरी इन्क्रीमेंटसाठी, बरोबर की नाही? आता हो, जे लोक एक्सपिरियन्स असतील त्यांना ऑलरेडी ह्या गोष्टीचा एक्सपिरियन्स नक्की आला असेल, बरोबर. पण जे लोक फ्रेशर असतील किंवा जे लोकांना परफॉर्मन्स अप्रेझल प्रोसेससाठी फ्रेशर असतील त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्की उपयोगाचा ठरेल. चला तर मग सुरू करायचं का? तर परफॉर्मन्स अप्रेझल म्हणजे नक्की काय असतं? तर एम्प्लॉयचे काम कसे होते याचा ऑफिशियल रिव्ह्यू. अप्रेझल मिनिंग म्हणजे असेट करणे, इव्हॅल्युएट करणे एम्प्लॉयचे. एका एम्प्लॉयचा जॉब परफॉर्मन्स टास्क किती चांगल्या प्रकारे करत आहे, त्याचे कंपनीमध्ये काय कॉन्ट्रीब्युशन असेल, म्हणजे कंपनीचे गोल अचीव करायला कॉन्ट्रीब्युशन किती असेल, त्याचा रेग्युलर फीडबॅक मिळवणे, रिव्ह्यू करणे, यालाच बोलतात परफॉर्मन्स अप्रेझल. आता त्यामध्ये कसं आहे ना, प्रमोशन, सॅलरी, इन्क्रीमेंट याचा आधार घेऊन ते केले जाते. ही पण एक प्रोसेस एकदम बॉलिवूड मूवी सारखी असते बरं का. कधी एकदम ड्रामा, कधी एकदम सस्पेन्स, तर कधी एकदम हॉरर. चला तर मग, तुम्हाला तर माहितीच असेल ना तुमच्या कंपनीप्रमाणे. ॲक्च्युली हे स्टार्टअप, MNCs प्रत्येक कंपनी वाईज वेगवेगळं असतं, पण तरी आपण एक जेनेरिक माहिती पाहूयात की काय असतं. ऑर्गनायझेशन गोल अचीव करायचे असतील तर इफेक्टिव्हली केले जातात. पण ते कधी होतं? कंपनीमधल्या लोकांचा, एम्प्लॉयचा परफॉर्मन्स जर का चांगला असेल तर. परफॉर्मन्सला पिव्हेटिक बेसिसवरती इव्हॅल्युएट केले जाते. कंपनी परफॉर्मन्स अप्रायझलचा यूज करते की कोणी खूप चांगल्या प्रकारे गोल अचीव केले, कोणी टार्गेट अचीव केले. थोडक्यात सांगायचे तर कोणाचा परफॉर्मन्स चांगला होता. हाय अचिव्हिंग एम्प्लॉईज पाहिले जातात. सो त्या बेसिसवरती ठरवले जाते की किती पर्सेंटेज इन्क्रीमेंट द्यायचे, इन्सेंटिव्ज द्यायचे, मॉनिटरी, नॉन मॉनिटरी, प्रमोशन असे काही बेनिफिट्स द्यायचे असतील, किंवा काहींना इम्प्रूव्हमेंट एरियाज असतील, ट्रेनिंग द्यायचे असेल, डिमोटिव्ह करायचे असेल, तर ते या मीटिंग्सवरती ठरवले जाते. तर कसे ना, यामध्ये मल्टिपल लोकांकडून फीडबॅक मिळवला जातो. आता त्यामध्ये कंपनी आणि एम्प्लॉय दोघांचे बेनिफिट्स असतात, कारण की कंपनीला सुद्धा मार्केट ट्रेंड समजतो, डेव्हलपमेंट एरियात समजतात, रिटेन्शन रेशो वाढू शकतो, आणि एम्प्लॉयसाठी सेल्फ इव्हॅल्युएशन होते. बऱ्याच एम्प्लॉईजला बरेच प्रॉब्लेम हे असू शकतात, पण ते कधी बोलतच नाही, तर ते या मीटिंगमध्ये बोलू शकतात आणि त्याच्यामुळे ते त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतात. म्हणजे एम्प्लॉयरला पण समजतं की अच्छा, एम्प्लॉई हा प्रॉब्लेम फेस करतोय, सो जर का तुम्ही बोललात तर प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. आता प्रोसेस म्हणाल तर ऑर्गनाइज प्रोसेस असू शकते की ज्यामध्ये परफॉर्मन्स मेजर होतो, प्रोव्हाइडिंग फीडबॅक. दुसरं म्हणजे की इव्हॅल्युएटिंग प्रोसेस असू शकते, जॉब प्रोसेस इव्हॅल्युएट होते. तिसरं म्हणजे की पिरियडिक प्रोसेस असू शकते. असे काही नाही की आता एकदा झाली मीटिंग म्हणजे झालं, तर तसं नाही. एव्हरी टाईम तुमचे रिव्ह्यूज कंडक्ट होतात. चौथं म्हणजे फ्युचरिस्टिक प्रोसेस असू शकते. परफॉर्मन्स मेजर करून ट्रेनिंग अँड डेव्हलपमेंट गरजेचे आहे का ते पाहिले जाते. आयडेंटिफाय एम्प्लॉय पोटेन्शियल्स अँड डेव्हलप एम्प्लॉईज. त्याचा पर्पज काय आहे की परफॉर्मन्स अप्रेझल का गरजेचं आहे? तर तुम्ही म्हणाल, अरे काय बोलता, आम्हाला तर माहिती आहे बाबा, माझं तर बाबा सॅलरी वाढणार आहे म्हणून मला गरजेचं आहे, बरोबर ना? तसंच असतं काहीचं की पहिलं म्हणजे की प्रोव्हाइडिंग फीडबॅक. एम्प्लॉईला फीडबॅक देऊन त्यांना जे काही चांगले काम करत आहेत त्यांना फीडबॅक देतात, काम करण्यासाठी मदत करतात, थोडक्यात मोटिवेट करतात. फॅसिलिटिंग प्रमोशन, मोटिवेटिंग सुपिरियर परफॉर्मन्स, सेटिंग अँड मेजरिंग गोल्स, काउन्सिलिंग पुअर परफॉर्मन्स, ट्रेनिंग अँड डेव्हलपमेंट. एखादा खरंच चांगला परफॉर्म करत असेल तर त्याला प्रमोशन देतात. एखाद्याचा परफॉर्मन्स चांगला नसेल तर त्याला ट्रेनिंग देऊन अजून काही इम्प्रूव्ह करू शकतो का हे इव्हॅल्युएट केलं जातं. कसं आहे ना,
याचा फायदा एम्प्लॉई आणि एम्प्लॉयर दोघांना होतो, कारण स्किल्स डेव्हलप होतात आणि स्किल्स डेव्हलप झाले, परफॉर्मन्स जर चांगला असेल तर ऑफकोर्स एम्प्लॉयरसुद्धा चांगले अजून पैसे कमवू शकते. तर त्याच्या स्टेप्स पण बऱ्याच असतात बरं का. आता बऱ्याचदा असं होतं, काही लोकांना वाटतं काय नाही थोडंसं पुढे पुढे केलं की होतं, तर ॲक्च्युली तसं नसतं. याच्यामागे खूप मोठी प्रोसेस असते आणि ह्युमन रिसोर्स डिपार्टमेंट त्याच्यावरती काम करत असतं. इव्हन मॅनेजर्स, टीम लीड, प्रत्येक टीमचे टीम लीड मॅनेजर्स याच्यावरती काम करत असतात. तर बऱ्याचदा असं होऊ शकतं की बऱ्याच लोकांना असं वाटतं की नाही कसं होतं काय होतं, तर खूप मोठी आणि लेंदी प्रोसेस आहे. खूप मोठ्या प्रोसेसेस फॉलो केले जातात. खूप ट्रॅडिशनल आणि मॉडर्न मेथड्स आहेत, ज्यामध्ये रेटिंग स्केल्स, कॉन्फिडेन्शियल रिपोर्ट, रँकिंग मेथड, ग्रेडिंग सिस्टीम, चेकलिस्ट मेथड, परफॉर्मन्स टेस्ट, ऑब्झर्वेशन, ह्युमन रिसोर्स अकाउंटिंग, 360 डिग्री फीडबॅक, असेसमेंट सेंटर्स, बिहेवियर रेटिंग, अशा बऱ्याचशा गोष्टी कॅल्क्युलेट केल्या जातात. अगेन हे स्टार्टअप किंवा MNCs किंवा मिडल स्केल प्रत्येक कंपनी वाईज डिपेंड करतं. काही कंपनींमध्ये मीटिंग्स 1-on-1 होतात, विथ HR किंवा मॅनेजर होऊ शकतात, किंवा काही कंपनींमध्ये बेल कर्व 360 डिग्री फीडबॅकसुद्धा फॉलो केला जातो. तर आता कधी कधी असं येऊ शकतं रेटिंग एरर, म्हणजे की फर्स्ट इम्प्रेशन एरर, ज्याला आपण म्हणू शकतो की कोणीतरी छान असं चकाचक कपडे वेल ड्रेस घालून आलं की आता चला अप्रेझल महिना आला, आता मी जरा नीटनेटकं जातो, तर त्याच्यावरती कॅल्क्युलेट होतं का, तर नाही. ते एक फर्स्ट इम्प्रेशन एरर आपण पकडू शकतो की ज्याला आपण ॲक्च्युअल परफॉर्मन्स पाहणं अपेक्षित आहे. तो आता हा महिना चालू झाला अप्रेझलचा म्हणून आता छान येतोय असं नाही. तो कसा येतोय याच्यापेक्षा महत्त्वाचं आहे की त्याचा ॲक्च्युअल परफॉर्मन्स कसा आहे. तो चांगलं येणं हे अपेक्षितच आहे, पण चांगलं येऊन त्याने काम करणं सुद्धा अपेक्षित आहे. दुसरं म्हणजे हॅलो इफेक्ट. एक कॅरेक्टर्स बेसिक्सवरती जज करणं, म्हणजे कोणीतरी लवकर येतंय आणि लेट जातंय याच्यावरती जज करणं, ही एक हॅलो एरर असू शकते. हार्डवर्क असणं ठीक आहे, पण त्याचा परफॉर्मन्स आहे का, म्हणजे तो जितक्या वेळ थांबतोय तितका तो परफॉर्म करतोय का, हे सुद्धा कॅल्क्युलेट करणं गरजेचं असतं. तिसरं म्हणजे की रिसेन्सी बायस. आता अप्रेझल आले म्हणून कोणीतरी चांगले काम करत आहे त्याच्यावरती जज करणं, म्हणजे या महिन्यात अप्रेझल आहे तर आता सपोज मार्चमध्ये अप्रेझल जाणार आहे तर म्हणजे जानेवारीपासून काम चांगलं केलं, तर असं नसतं. तुमचं लास्ट अप्रेझल जेव्हा कधी झालं असेल त्याच्यावेळी तुमचे जे काही गोल्स सेट केले असतील तिथपासून ते आत्तापर्यंत तुमचा परफॉर्मन्स कसा आहे हे पाहिलं जातं आणि तेच पाहणं अपेक्षित असतं. म्हणजे आत्ता अप्रेझल आले म्हणून आत्ता काम करणं असं होत नाही, कारण ते बाकीच्यांवरती मग फेअर डिसिजन होणार नाही आहे, बरोबर की नाही. आणि चौथं म्हणजे की स्टिरियोटायपिंग. ॲज अ ग्रुप परफॉर्मन्स चांगला नसेल, म्हणजे एक टीम आहे आणि बाकी लोक अंडर परफॉर्मिंग आहेत आणि एखादा टीम मेंबर चांगलं काम करत आहे, तर त्याचा परफॉर्मन्स त्या पूर्ण टीमवरती जज करणं विच इज व्हेरी रॉंग. कारण की त्या व्यक्तीचा परफॉर्मन्स चांगला आहे पण टीमचा परफॉर्मन्स खराब आहे, तर त्या व्यक्तीला आपण सेपरेट मीटिंग घेऊन डिस्कस जे काय ते ठरवू शकतो, बरोबर. तर अशा काही एररसुद्धा असू शकतात आणि त्या एरर व्हायला नको म्हणूनच एक भली मोठी प्रोसेस असते आणि ती प्रोसेस फॉलो केली जाते. आता अप्रेझलची प्रोसेस काय असू शकते, आता परफॉर्मन्स स्टँडर्ड्स विथ एम्प्लॉई, म्युच्युअली सेट मेजरेबल गोल्स, मेजर ॲक्च्युअल परफॉर्मन्स, कम्पेअर ॲक्च्युअल परफॉर्मन्स विथ स्टँडर्ड्स, इफ नेसेसरी टेक्स करेक्टिव्ह ॲक्शन्स. सेल्फ असेसमेंट फॉर्म तुम्हाला एक मिळाला जातो, ज्यामध्ये एम्प्लॉई स्वतःचे काम इव्हॅल्युएट करतो किंवा फीडबॅक देतात. यामध्ये काय टार्गेट्स होते, कुठले अचीव केले, काय प्रॉब्लेम्स आले, कुठले नवीन स्किल्स अपडेट केले, अशा बऱ्याचशा गोष्टी तुम्ही मेन्शन करू शकता. म्हणजे इन शॉर्ट तुम्ही तुमच्या बाबतीत जे काही आत्तापर्यंत केलेलं असेल त्या कंपनीमध्ये, लास्ट अप्रेझल ते हे अप्रेझल किंवा तुम्ही जेव्हा जॉईन केलं तेव्हापासून आत्तापर्यंत जे काही तुम्ही काम केलं असेल, तुम्हाला वाटत असेल की ही माझी बिग अचिव्हमेंट आहे, तर ते बऱ्यापैकी तुम्ही गोष्टी मेन्शन करू शकता. फॉर एक्झाम्पल, बिझनेस ॲनालिस्ट असेल आणि स्वतःच्या परफॉर्मन्स बाबतीत रिव्ह्यू मेन्शन करायचं असेल तर ते सांगू शकतात की त्यांनी मोठ्या 3 प्रोजेक्ट्समध्ये योगदान दिले, ज्यामध्ये कंपनीसाठी 20% इफिशियन्सी वाढवली, असं काहीतरी तुम्ही मेन्शन करू शकता. आता जसं तुम्ही सेल्फ इव्हॅल्युएशन करता तसंही कोणत्याही एम्प्लॉईला मेजर करायचे असेल तर 360 फीडबॅक म्हणजे त्याच्या आजूबाजूच्या लोकांकडनं, म्हणजेच टीम मेंबर, सुपेरियर, पियर, पार्टनर, टीम लीड, मॅनेजर अशा लोकांकडेही एक फीडबॅक फॉर्म दिला जातो किंवा रिव्ह्यू फॉर्म दिला जातो. ज्या व्यक्तींचे परफॉर्मन्स अप्रेझल असेल त्याच्या संबंधित टीम लीडकडून अनोनिमस किंवा कॉन्फिडेन्शियल फीडबॅक कलेक्ट केला जातो आणि त्यानंतर विथ मॅनेजर किंवा HR टीम असं काहीतरी एक तुमचं मीटिंग ठरवली जाते, ज्यामध्ये तुमचं इन शॉर्ट सांगायचं तर कौतुक सोहळा किंवा असं म्हणू शकतो कौतुक सोहळा आणि एरियाज ऑफ इम्प्रूव्हमेंट असं काहीतरी तुमची एक मीटिंग ठरवली जाते की तुमचे कुठले पॉईंट्स चांगले आहेत आणि कुठले पॉईंट तुम्ही इम्प्रूव्ह करू शकता. म्हणजे की फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर तुमचे मॅनेजमेंट स्किल चांगले आहे पण क्लायंट कम्युनिकेशन स्किल तुम्ही अजून काम करायला पाहिजे,
असं काहीतरी तुमची एक मीटिंग ठरवली जाते ज्यामध्ये तुम्हीही बोलू शकता, तेही बोलू शकता, तुम्ही तुमचे प्रॉब्लेम मांडू शकता, ते त्यांचे काही टार्गेट्स असतील तर ते मांडतात किंवा सेट करतात. अशा म्युच्युअली मीटिंग डिसाईड होते आणि ठरवली जाते आणि त्यावेळेस तुमचं परफॉर्मन्स रेटिंग ठरवलं जातं. आता हे प्रत्येक कंपनी वाईज असतं. काही कंपनीमध्ये बेल कर्व फॉलो केलं जातं, काही कंपनीमध्ये बेल कर्व नाही तर दुसऱ्या प्रोसेसेस फॉलो केल्या जातात. आता हे झालं आपलं ॲक्च्युअलमध्ये अप्रेझल प्रोसेस किंवा पर्पज किंवा कशी प्रोसेस फॉलो केली जाते किंवा कुठले रेटिंग एरर्स असू शकतात, नाही असू शकतात. पण सर्वात महत्त्वाचं की तुम्ही काय करू शकता आणि तुम्ही कुठल्या गोष्टी फॉलो करणं अपेक्षित आहे. अप्रेझल टिप्स ज्यामध्ये सेल्फ इव्हॅल्युएशन, बी कॉग्निझंट, हाऊ यू हॅव अचीव्ड युअर गोल्स, टेक रिस्पॉन्सिबिलिटी, इव्हॅल्युएट स्ट्रेंथ, डेव्हलपमेंट एरियाज. आणि अगोदर जर का त्यांनी तुम्हाला काही फीडबॅक दिले असतील, काही इम्प्रूव्हमेंट पॉईंट्स दिले असतील, इम्प्रूव्हमेंट एरियाज दिले असतील आणि तुम्ही आता ते इम्प्रूव्ह केले असतील तर तुम्ही ते डॉक्युमेंट थ्रू बोला, सांगा की मी हे पॉईंट इम्प्रूव्ह केले आहेत, असे पॉईंट्स आहेत. दुसरं म्हणजे की डेटा ड्रिव्हन वर्ल्ड. सिन्स वी लिव्ह इन डेटा ड्रिव्हन वर्ल्ड, नेक्स्ट स्टेप इज डेटा पॉईंट. तुम्ही जे काही अचिव्हमेंट केले आहे ते फुल प्रूफ डॉक्युमेंट आणि नंबर्समध्ये असणं खूप गरजेचं आहे. आजकाल कॉर्पोरेटमध्ये मेजरली रिटर्न असणं खूप जास्त महत्त्वाचं असतं. फॉर एक्झाम्पल तुम्ही क्लायंट प्रोजेक्टला काम करतात आणि क्लायंटकडनं तुम्हाला काहीतरी छान असा फीडबॅक आला की तुमचा परफॉर्मन्स छान होता किंवा तुम्ही हे काम केलं ते छान होतं, तर तो रिटर्न ईमेल तुम्ही टीमला फॉरवर्ड करू शकता, तुमच्या मॅनेजरला फॉरवर्ड करू शकता. असं काही रिटर्न कम्युनिकेशन तुम्ही ठेवणं अपेक्षित असतं. तिसरा पॉईंट विच इज करिअर गोल्स. हेल्दी कॉन्व्हर्सेशन विथ युअर मॅनेजर, आज देम हाऊ यू कॅन इम्प्रूव्ह. और जर का काही सर्टिफिकेशन करणं अपेक्षित आहे. फॉर एक्झाम्पल तुम्ही जर का एखाद्या सायबर सिक्युरिटी कंपनीमध्ये काम करत आहात आणि तुमचंही स्पेशलायझेशन त्या रिलेटेडच असेल आणि तुम्ही अजून काही वर्ष त्याच कंपनीमध्ये काम करणार असाल तर तुम्हाला अजून कुठल्या चांगले प्रोजेक्ट्समध्ये इम्प्रूव्हमेंट मिळू शकते किंवा तुम्ही चांगल्या प्रोजेक्टमध्ये जाऊ शकता. त्यासाठी तुम्हाला कुठले पॉईंट इम्प्रूव्ह करणं अपेक्षित आहे, कुठले नवीन स्किल्स अपडेट करणं अपेक्षित आहे का, काही सर्टिफिकेशन करून शिकायला पाहिजे का, हे तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे. म्हणजे त्यांना तुम्ही सांगितलं पाहिजे की मला इन फ्युचर नेक्स्ट 5 इयर्समध्ये ह्या करिअरमध्ये अजून ह्या एरियाज एक्सपांड करायच्या आहेत. तुम्ही त्यांना सांगितल्यानंतर त्यांनाही एक आयडिया मिळते की अच्छा हा एक एम्प्लॉय आहे ज्याला अजून काही नवीन प्रोजेक्ट्समध्ये, अजून काही एरियाजमध्ये एक्सप्लोर करायची इच्छा दाखवत आहे, तर आपण त्याला कन्सिडर करू शकतो. सो कसं असतं ना की ते दोघांसाठी विन विन सिच्युएशन असते. त्यांनाही एक चांगला एम्प्लॉय मिळतो, दुसरी गोष्ट की तुम्हालाही तुमच्या करिअरसाठी चांगला एक टर्निंग पॉईंट मिळू शकतो की तुम्हालाही समजतं की मी नवीन कुठले स्किल्स शिकल्या पाहिजेत, कुठल्या गोष्टी अपडेट केल्या पाहिजेत. चौथं म्हणजे की फीडबॅक. अप्रेझल डिस्कशन हे 2 वे असतं, ज्यामध्ये तुम्हीही काही फीडबॅक सबमिट करता आणि एम्प्लॉयरही तुमच्यासाठी फीडबॅक सबमिट करता. आता फर्स्ट थिंग की जेव्हा एम्प्लॉयर तुम्हाला फीडबॅक सबमिट करतात त्यावेळी तुम्ही ते पॉझिटिव्हली ॲक्सेप्ट करा आणि वाय दे फील सो. इन केस काही निगेटिव्ह फीडबॅक असेल आणि तुम्हाला जर का वाटत असेल की हे चुकीचं आहे तर तुम्ही त्यांना पॉझिटिव्हली आधी ते पॉझिटिव्ह माइंडसेटने ॲक्सेप्ट करा आणि तुम्ही त्यांना विचारा की असं तुम्हाला का वाटलं आणि मग त्यानंतर एक्सप्लेनेशन देण्याचा प्रयत्न करा. दुसरी गोष्ट म्हणजे की तुम्हाला जर का काही वाटत असेल की हे मला प्रॉब्लेम येतात तर हे एरियाज तुम्ही इम्प्रूव्ह केले तर मी अजून चांगला परफॉर्मन्स देऊ शकतो, तर तुम्ही तुमचा फीडबॅक सबमिट करू शकता आणि एम्प्लॉयरसुद्धा त्यांचा फीडबॅक सबमिट करू शकतं. सो असं हेल्दी डिस्कशन होणं अपेक्षित आहे, ज्याच्यामुळे काय होईल ना की तुमचं फीडबॅक सबमिट झाल्यामुळे ते पॉझिटिव्हली घेतील, ते इम्प्रूव्हमेंट होतील. ह्याच्याने दोन साईड असणार आहेत की कंपनी पण इम्प्रूव्ह करते आणि एम्प्लॉयर इम्प्रूव्ह होतं आणि एम्प्लॉयसुद्धा इम्प्रूव्ह होतं. आता बऱ्याचदा असं होतं की काही टीम मेंबर्सला खूप चांगलं अप्रेझल मिळतं, काहींना मिळत नाही आणि मग तिथे थोडासा प्रॉब्लेम होतो की अरे ह्याला का मिळालं, मला का नाही मिळालं. सो असं बऱ्याचदा होतं की 2 ते 4% इन्क्रीमेंट मिळाले असते आणि काहींना 15 to 20% मिळालं असतं. तर असं का? तर पहिलं गोष्ट की यू नीड टू आस्क दॅट ब्रुटल क्वेश्चन्स. एम आय रिअली परफॉर्मिंग वेल? बिकॉज तुमच्या टीममध्ये तुम्हाला माहीत असेल की कोणीतरी 15 to 20% हाईक मिळाले आहे, तर व्हॉट इज द रूट कॉज? वाय एम आय गेटिंग 2%? वाय इज दिस गाय गेटिंग 15 to 20%? मे बी असे काही असू शकते का की यू आर नॉट परफॉर्मिंग अप टू द मार्क, किंवा दुसरं रिझन असेल की बॉस इज नॉट फेअर. देन यू आर वर्किंग विथ द रॉंग पर्सन. थर्ड पॉईंट नंबर 3, you are already earning top salary, you are already beyond the bracket, then company cannot afford to give you 10 to 20% every year. सो अशा काही गोष्टी सुद्धा असू शकतात. सो तुम्हाला हे माहिती असणं अपेक्षित आहे. म्हणजे सपोज तुम्ही कंपॅरिझन करत असतात की त्याला एवढी हाईक मिळाली, मला का नाही मिळाली, तर तुम्हाला माहितीच नसेल की तो कुठल्या प्रोजेक्टला कुठल्या स्किल्सवरती काम करत आहे, त्याची करंट सॅलरी काय आहे आणि तुम्ही कुठल्या प्रोजेक्टला कुठल्या स्किल सेट बेसवरती आणि तुमची करंट सॅलरी काय. सो कंपॅरिझन करू नका. आणि जर का तुम्हाला खरंच वाटत असेल ना की नाही मला अजून चांगली पर्सेंटेज हाईक मिळू शकतं, तुम्ही आधी मार्केट इव्हॅल्युएट करा, मार्केटमध्ये जा, मार्केट रेट पहा आणि मग ठरवा.
आणि सर्वात महत्त्वाचं की तुम्ही ब्रिंग अ लॉट ऑफ डेटा, ब्रिंग अ लॉट ऑफ नॅरेटिव्स, ब्रिंग इन्स्टन्सेस सो दॅट यू कॅन टॉक अबाउट व्हॉट यू हॅव डन. तुम्ही एक छान डॉक्युमेंटेशन करू शकता. आता कसं होतं ना, अप्रेझल मंथ आल्यानंतर आपल्याला रिअलाईज होतं की अरे मला हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे. पण तुम्ही आधीपासूनच जर काही डॉक्युमेंटेशन ठेवलं, कुठेतरी मेन्शन केलं, एखाद्या एक्सेलमध्ये म्हणा किंवा वर्डपॅड कुठेतरी मेन्शन केलं, तर तुमच्या आठवणीत राहतं. सो दॅट तुम्ही त्या मीटिंगमध्ये हे प्रॉपर रिटर्नमध्ये सगळ्या गोष्टी दाखवू शकता. कारण सेल्फ एव्हॅल्युएशन फॉर्म किंवा सेल्फ फीडबॅक फॉर्म हा तुम्हालाही मिळतो आणि तिकडेही म्हणजे मॅनेजमेंट किंवा टीम लीड त्यांनाही गेलेला असतो. सो तुम्ही तुमचे पॉईंट मांडू शकता, त्यांनाही त्यांचे पॉईंट मांडण्याची गरज असतेच. आता जेव्हा मॅनेजमेंट किंवा HR टीम किंवा अजून कोणी असतील जे कोणी तुमचं सेल्फ इव्हॅल्युएशन फॉर्म किंवा रिव्ह्यू फॉर्म भरत असतात, त्यावेळी बऱ्याच गोष्टी पाहिल्या जातात. म्हणजे बिहेवियरल, तुमचा परफॉर्मन्स, टाईम किती फॉलो करता आहात किंवा ॲक्टिव्ह लिस्नर आहात का, किंवा टीम कोऑर्डिनेशन तुमचं कसं आहे, टीम इंडिव्हिज्युअल परफॉर्मन्स किंवा तुमचा टीममध्ये परफॉर्मन्स, इंडिव्हिज्युअल परफॉर्मन्स, तुम्ही प्रेझेंटेबल किंवा किती हेल्प करतात, लोकांशी किती सपोर्टिव्ह आहात, तुमचं टीम कोऑर्डिनेशन कसं आहे, तुमचं बिहेवियर कसं आहे, आणि सर्वात महत्त्वाचं की तुमचा परफॉर्मन्स कसा आहे. या सगळ्या गोष्टींवरती तुमचं जे काय आहे सॅलरी इन्क्रिमेंट म्हणा किंवा परफॉर्मन्स अप्रेझल म्हणा, अशा बऱ्याचशा गोष्टी ह्या ठरलेल्या असतात. चला तर मग मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुमचं अप्रेझल कधी आहे, तुम्हाला अप्रेझल नंतर काय वाटलं, इफ यू आर हॅप्पी, इफ यू आर नॉट हॅप्पी, जे काय आहे तुम्ही नक्की सांगा. आणि हो, अप्रेझल झालं पण जर का तुमच्या मनासारखं झालं नसेल तर तुम्हाला नेक्स्ट काय करायचं आहे. म्हणजे शिक्षण प्रवास यूट्यूब चॅनलला फॉलो करा ना, म्हणजे तुम्हाला नक्कीच कळेल पुढे काय करायचं. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये अशाच काही नवीन गोष्टी घेऊन, आणि तोपर्यंत टिल देन बाय बाय. जय महाराष्ट्र.